खास आमच्या युवकांचे आग्रहास्तव पार नेतृत्व आलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार निलेशजी डंकेसाहेब, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये संपूर्ण जग थांबला असताना स्वतः पुढाकार घेऊन स्वतः तंबू ठोकून अनेकांच्या जीवांचं मोल वाचवणारे असे आपल्या सर्वांचे वाटले नेते आहेत। त्यांना संपूर्ण देश आणि महाराष्ट्र कोविड योद्धा म्हणून ओळखला जातो। त्यांचं मी माझ्या सोहळ्यात आल्याबद्दल मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो। आमचे नेते ज्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, माझ्या नेते कृपा प्रत्येक वेळेस आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय बसवराज पाटील नारळकर साहेब, आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय जितेशभाऊ अंधापूरकर या व्यासपीठावर उपस्थित, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून मी राजकीय आणि सामाजिक काम करतो असे रमेशराजे शिरवणकर साहेब, आमचे दुसरे नेते अॅडव्होकेट मोहसिन अली काजी साहेब, आमचे नेते माननीय मधुकरराजे नारळकर साहेब, माझे मार्गदर्शक वायजी सुनगांबळे सर व्यासपीठावर उपस्थित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करजी भिलवंडे साहेब, देगलूर बुरेली विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय बाळाजीराव रोहरळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलंबार, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अंकुरसाहेब देगावकर, शहराध्यक्ष आसिफ पटेल रावगावकर, या ठिकाणी उपस्थित धनंजयजी सूर्यवंशी साहेब, व्यासपीठाबद्दल प्रियंकाताई कैवारे, अजय किरी देशमुख आणि आमच्या सर्वांना आपण सर्वांनी इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते सर्व देगलूर शहरातील बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, देगलूर शहरामध्ये मी लहानाचा मोठा झालो, वडील शिक्षक होते, शिक्षकांनी जसं आपला त्या काळात पगार अतिशय कमी असायची आणि कुटुंब मोठं असायचं त्याही परिस्थितीमध्ये वडिलांनी आम्हा चार भावंड आणि एक बहीण पाच जणांचा सांभाळ केला। त्यांच्या संस्कारामुळं आम्ही सर्व भाऊ चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं। माझा मोठा भाऊ प्राध्यापक उमाकांत डॉक्टर आहे मुखेडला, मोठे बंधू आणि छोटे बंधू व्यापारी आहेत आणि मी समाजकारण राजकारणामध्ये आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे। मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या भागाचे आमदार जितेशभाऊ अंधापूरकर उपस्थित झालेले आहेत, निलेशभाऊ लंके हे पारनेरहून मुद्दाम आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर इथे आलेले आहेत। आजच्या कार्यक्रमाला इतर जे सर्व काही पाहुणे आले ते आपल्या स्वभावामुळं आपलं वागणूक आणि आपण जे काही समाजासाठी करत आहोत ते सर्व पाहुणे उपस्थित झालेले आहेत। मित्रांनो, मी देगलूर शहरामध्ये देगलूर महाविद्यालयात शिक्षण घेत असताना कैलासवासी मशनाई निलंबार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सोबत देगलूर महाविद्यालयाच्या विद्यार्थी संस्थेमध्ये काम केलं, उपाध्यक्ष म्हणून निवड झाली। त्यानंतर मी उच्च शिक्षणाला नांदेडला गेलो, यशवंत महाविद्यालयामध्ये तिथे मोठा मित्र परिवार मिळाला, तिथे मला विद्यार्थी संस्थेचे सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि देगलूरमध्ये आल्यानंतर 2002 साली प्रथम मी जनता दलाच्या तिकिटावर नगरपालिकेमध्ये निवडून आलो। मित्रांनो, हे सर्व करत असताना आपल्याला आर्थिक उपजीविकाही सांभाळावी लागते। त्यासाठी मी देगलूरमध्ये आल्यानंतर पहिले LIC मध्ये 3-4 महिने टेम्पररी काम केलं, LIC चं काम संपल्यानंतर फर्निचर दुकान टाकलं, नंतर हॉटेल टाकलं, ट्रॅव्हल्सचा व्यवसाय केला। असा हळूहळू व्यवसाय करत करत मी माझ्या कुटुंबाच्या इतर सदस्याच्या सहकार्यानं आज आपल्यासोबत उभा आहे। देगलूर नगरपालिकेमध्ये 2002 साली निवडून आल्यानंतर देगलूर शहरामध्ये जनता दलाची सत्ता होती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता दलाचे 2 आमदार होते, त्यामुळे जनता दलामध्ये काम करून कार्यकर्त्यांना काही पुढे मोठी संधी मिळणं शक्य नव्हतं। तेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री कैलासवासी आर आर राभा यांच्या उपस्थितीमध्ये 2004 साली देगलूर तालुक्यातील सर्व जनता दलाचं विलीनीकरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात करण्यात आलं। त्यावेळेस आमचे जनता दलाचे अध्यक्ष मोहसिन काजी साहेब होते, त्यांनी मोठ्या मनानं या विलीनीकरणाला संमती दर्शवली आणि सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि संपूर्ण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन झाला। त्यानंतर 2007 आणि 2012 मध्ये देगलूर शहराची जनतेनं आम्हाला बहुमताने निवडून दिलं। आमचे तिथे बसलेले बाळाजीराव उरावार यांच्या सौभाग्यवती आमच्या भगिनी कल्पनाताई अध्यक्ष झाल्या, त्यानंतर कैलासवासी मशनाई निलंबार अध्यक्ष झाले, त्यानंतर आमच्या भगिनी वंदनाताई कांबळे अध्यक्ष झाल्या, त्यानंतर माझ्या पत्नीला अध्यक्षपदी संधी मिळाली। या प्रकारे 4 नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिले। देगलूर शहराची जर 10 वर्षाखालचा जर आपण विचार केला तर शहराची परिस्थिती आपण सर्वांना माहीत आहे।
देगलूर शहरामध्ये जर कोणी आलं तर त्याला खेळगं वाटायचं, पण 10 वर्षाच्या कठोर मेहनतीनं प्रामाणिकपणानं आणि आमच्या नेत्यांच्या सहकार्यानं जवळपास 100 कोटी अधिकचा निधी शहराला आणून शहराचं दुतर्फीकरण करण्यात आलं। देगलूर शहरामध्ये पहिले पेरवत रस्ते आमच्यामुळे झाले। देगलूर शहरामध्ये डिवायडर हे सर्व विद्युत पुरवठ्याचे गाईडलाईन उभा केलंय ते आपणच केलेले आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून। त्यानंतर कनेक्टेड देगलूर या अंतराची जी पाईपलाईन होती ते दरवेळेस गळती असायची, सिमेंट पाईपलाईन होती, त्यासाठी आपण सुजल आणि नरोत्तम या 2 योजनेमध्ये 35 कोटी रुपये खर्च करून ती पाईपलाईन बदलून घेतली। आज शहरामध्ये जवळपास 10 जलकुंभ टाकलेले आहेत। आपल्या भविष्यातील 40 वर्ष देगलूर शहराला पाण्याची कोणतीही अडचण भासणार नाही। त्यानंतर आपण 54 कोटीची गुहारी गटार योजना मंजूर करून आणली, त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा होते, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी ती मान्यता दिली होती। त्यानंतर दुर्दैवाने सरकार बदललं आणि आलेल्या सरकारनं ते कामाला स्थगिती दिली, तरी पण 2 वर्ष पाठपुरा करून आम्ही ते काम परत मंजूर करून आणलं आणि आज ते काम देगलूर शहरात प्रगतीपथावर आहे। मित्र चालण्याचा उद्देश एवढाच की आपण ज्या शहरात राहतो वाढतो मोठे होतो त्या शहराचा आपण काय देणं लागतो त्या भावनेतून लोकप्रतिनिधींनी जर काम केलं तर ते काम सर्व जनतेच्या उपयोगी होते। आज लंके साहेबांचा बोलायचा उद्देश तेच आहे की त्यांनी जे समाजाप्रती त्यांचं देणं आहे ते फार मोठ्या प्रमाणात, ज्यावेळेस कोविडमध्ये भाऊ भावाचा नव्हता, मुलाचे आई वडील नव्हते किंवा बहीण भावाची नव्हती, अशा वेळेस लंके साहेबांनी पारनेरला तंबू टाकून 1000 लोकांना एकत्रितरित्या ठेवून त्याची सर्व देखभाल करून त्याचे जीव वाचवले। आपण पाहिलंय कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये आपल्या जवळचे किती लोक आपल्याला सोडून गेले, आपण काही करू शकलो नाही। कुठं आयसीयूचे बेड नव्हते, कुठं ऑक्सिजन नव्हतं, कुठं रेमडेसिवीर नव्हतं, अशाही परिस्थितीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये थोडं बहुत काम करू शकले, परंतु आमदार म्हणून जे लंके साहेबांनी केलेलं आहे त्याची नोंद महाराष्ट्रासोबत संपूर्ण जगाने घेतलेली आहे। आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्र कोविड योद्धा म्हणून ओळखला जातो। तर मित्रांनो, या प्रसंगी कार्यक्रमाला बराच दुसरी झालेला आहे। मी आज काही जास्त न बोलता आपण सर्वांनी माझ्या प्रेमाखातर, माझ्या परिवाराचं प्रेमाखातर आणि मी जे काही काम करू शकलो माझ्या माध्यमातून जे काही समाजाच्या हिताचं काम झालं ते काम मी केलेलं नसून माझ्या पक्षाच्या लोकांच्या पाठबळावर करू शकलो। कैलासवाजी आर आर बाबा असतील, अजितदादा पवार असतील, आमचे जयंतराव पाटील साहेब असतील, राजेशभाई टोपे असतील, असे अनेक नेत्यांचं पाठबळ मला वारंवार भेटलं। आता आपली सत्ता नसताना सुद्धा टोपे साहेब आरोग्यमंत्री होते, मी परवा दवाखान्यात मेडिकल टेंडर निघालेले आहे। देगलूर शहराला 50 खाटाचं अधिकचं रुग्णालय व्हावं, आपलं उपजिल्हा रुग्णालय अजून सक्षम व्हावं यासाठी अनेक मशिनरी आणि दवाखान्याच्या सुविधा वाढण्यासाठी मी राजभाईला भेटलो होतो, त्याही बरेच कामाला आता मंजुरी भेटलेली आहे। दत्तमाव भरणे राज्यमंत्री असताना देगलूरला 7 कोटी रुपयाचा व्हेटरनरी दवाखाना दिलेला आपल्याला, म्हणजे आम्ही ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाचे नेते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी विकासाच्या कामासाठी सदैव तत्पर असतात, सदैव मार्गदर्शन करतात, मदत करतात आणि त्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे मी आज आपल्यासमोर एक कार्यकर्ता म्हणून पवार साहेबांचे जे विचार आहेत 20% समाज राजकारण आणि 80% समाजकारण त्या धर्तीवर मी काम करत आलेलो आहे। येणाऱ्या काळातही मी आपल्या सर्वांची सेवा असं करत राहीन। माझ्या मित्रपरिवारानं गेल्या अनेक वर्षापासून माझा वाढदिवस एक सोहळ्याच्या रूपानं साजरा करतात। मी त्या सर्व मित्राच्या ऋणामध्ये राहण्याचं ईश्वराची प्रार्थना करतो की त्यांचं असंच ऋण मी ऋणात राहा, त्यांचं ऋण माझ्या हातून कधी फिटू नये, असे माझे मित्र ज्यांनी माझा वाढदिवस देव साजरा केला आणि या सोहळ्यासाठी आपण सर्वांना निमंत्रित केलं। व्यासपीठाला सर्व मान्यवरांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासाठी सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी इथं आलेला आहात। ताकाला जाऊन भाडं लपवायचं नसतं त्याप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिका पंचायतीच्या निवडणुका या सर्व निवडणुका लागतील या उद्देशानं माझे मित्र परिवारानं पक्षाचं संघटन वाढावं, सर्व जण एकत्र यावेत या उद्देशानं गेल्या वर्षी वाढवण्याचा कार्यक्रम घेतला होता, पण दुर्दैवानं निवडणूक वाढली। आता कालच्या 13 तारखेला कोर्टाचा निकाल होता आणि सर्वांना वाटलं की आता निकाल निवडू लागतील, त्यामुळे यावर्षी मोठा कार्यक्रमाचं ठरलं आणि हा कार्यक्रम घडून आला, परंतु परत एकदा निवडणुका अजून वाढण्याची शक्यता झालेली आहे। तरी पण निवडणुका येतात जातात, पण आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या पाठीशी असत राहावं, आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या कुटुंबात असत राहावा यासाठी मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचा ऋण व्यक्त करतो आणि माझ्या मित्र परिवाराचा परत एकदा आभार व्यक्त करतो। धन्यवाद। जय हिंद।
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी वेळातला वेळ काढून मला फोन करून भेटून व मॅसेज करून ज्या शुभेच्छा दिल्या त्यासाठी आपले खूप खूप आभार. असेच प्रेम व आशीर्वाद माझ्यावर राहू द्यात. धन्यवाद. आपलाच लक्ष्मीकांत दिगंबरराव पद्मावार, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड.